जय जय रामकृष्ण हरी. सुंदर ते ध्यान उभे विठेवरी करकटेवरी ठेवूनिया तुलसी हार गळा कासे पितांबर आवडे निरंतर हेची ध्यान मकर कुंडले तळपती श्रवणी कंठी कौस्तुभमणी विराजित तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडीने हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी देवाची येद्वारे उभा क्षण भरी तेने मुक्तिचारी साधी येल्या हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी असो संसारी जिवे वेगू करी वेदशास्त्र उभारी बाह्या सहदा ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुणे द्वारकेचा राणा पांडवा घरी हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी चहुवेदी जान साही शास्त्री कारण 18 पुराणे हरिसी गाती मंथुनी नवनीता तैसे ते अनंता वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग एक हरी आत्मा जीव शिव समा वाया तू दुर्गमा न घाली म्हण ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ भरला घनदाट हरी दिशे हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी त्रिगुण असार निर्गुण हे सारा विचार हरी पाठ सगुण निर्गुण गुणाचे अगुण हरिविन मन व्यर्थ जाय अव्यक्त निराकार नाही जा आकार जिथोनी चराचर हरिसी भजे ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मणी अनंत जन्मानी पुण्य होय हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी भावे विन भक्ती विन मुक्ती बळे विन शक्ती बोलू नये कैसे दैवत प्रसन्न त्वरित उगार आहे निवांत शिनशी वाया सायास करिशी प्रपंच दिनदिशी हरिसीन भजसी कोण्या गुणे ज्ञानदेव म्हणे हरिजप करणे तुटेल धरणे प्रपंचाचे हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी योग यागविधी येणेनो हे सिद्धी वायाची उपाधी दंभधर्म भावे विन देव न कळे निसंदेह गुरु विन अनुभव कैसा न कळे तपे विन दैवत दिल्या विना प्राप्त गुजे विन हित कोण सांगे ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात साधूचे संगती तरुणोपाय हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी साधू बोध झाला तो नुरोणी या ठेला ठाईच मुराला अनुभव कापुराची वाती उजळली ज्योती ठाईच समाप्ती झाली तेसी मोक्षरेखे आला भाग्य विनटला साधूचा अंकिला हरिभक्त ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी हरी दिसेजनी वने आत्मतत्वे हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी पर्वताप्रमाणे पातक करणे वज्रलेप होणे अभक्तांसी नाही ज्यासी भक्ती तो पतित अभक्त हरिसेन भजत दैवहत अनंत वाचाळ बरळती बरळ त्या कैसा गोपाळ पावे हरी ज्ञानदेवाप्रमाणे आत्मा हा निधान सर्वा घटी पूर्ण एक नांदे हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी संतांचे संगती मनी मार्गगती आकाळावा श्रीपती येणे पंथे रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा आत्मा तोच वाचा रामजप एक तत्वनाम साधिती साधन द्वैताचे बंधन न बाधिजे नामामृत गोडी वैष्णवा लाधली योगिया साधली जीवन कळा सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला उद्धवा लाधला कृष्णदाता ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी विष्णू विन जप व्यर्थ त्याचे ज्ञान रामकृष्णी मन नाही ज्याचे उपजोनी करंटा नेने अद्वैत वाटा रामकृष्णी पैठा कैसे होय द्वैताची झाडणे गुरुविन ज्ञान तया कैचे कीर्तन घडे नामी ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान नामपाठ मौन प्रपंचाचे हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी त्रिवेणी संगमे नाना तीर्थे भ्रमी चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ नामासे विन्मुख तो नरपापिया हरिविन धावया न पवे कोणी पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक नामे तिनी लोक उद्धरती ज्ञानदेव म्हणे नामजपा हरीचे परंपरा त्यांचे कुळ शुद्ध हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी हरी उच्चाराने अनंत पापरासी जातील लयाशी क्षण मात्रे तृण अग्निमेळे समरस झाले तैसे नामे केले जपता हरी उच्चारण मंत्र हा अगाध पळे भूतबाधा बेने तेथे ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ न करवे अर्थ उपनिषदा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी तीर्थव्रत नेम भावे विन सिद्धी वयाची उपाधी करिशी जना
भावबळे आकळे एरवे नाकळे करतळी आवळे जैसा हरी परिचयाचा रवा घेता भूमीवरी यत्न परोपरी साधन तैसे ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण दिधले संपूर्ण माझ्या हाती हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी समाधी हरीची समसुखे विन न साधेल जाण द्वैत बुद्धी बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे एकाकेशी राजे सकळ सिद्धी वृद्धिसिद्धी निधी अवघीच उपाधी जव त्या परमानंदी मन नाही ज्ञानदेवी रम्ये रमले समाधान हरीचे चिंतन सर्व काळ हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी नित्य सत्यामित हरिपाठ ज्यासी कळी काळ त्यासी न पाहे दृष्टी रामकृष्ण उच्चार अनंतरासी तप पापाचे कळप पळती पुढे हरी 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 मंत्र हा शिवाचा म्हणती जेवाच्या तया मोक्ष ज्ञानदेवा पाठ नारायण नाम पाविजे उत्तम निजस्थान हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी एक नाम हरी द्वैत नाम दुरी अद्वैत कुसरी विरळा जाणे समबुद्धी घेता समान श्रीहरी शमदमावैरी झरी झाला सर्वा घटी राम देहादेही एक सूर्यप्रकाशक सहस्त्र रश्मी ज्ञानदेवा चित्ती हरिपाठ नेमा मागील या जन्मा मुक्त झालो हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी हरिबुद्धी जपे तो नर दुर्लभ वाचेसी सुलभ रामकृष्ण नामे उन्मनी साधिली तयासी लाधली सकळ सिद्धी सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठी आले प्रपंची निवाले साधू संगे ज्ञानदेवी नाम रामकृष्ण ठसा येणे दश दिशा आत्मा राम हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय पवित्रची होय देह त्याचा तपाचे सामर्थ्य तपित्रला अमुप चिरंजीव कल्प वैकुंठी नांदे मात्र पितृभ्राता सगोत्र अपार चतुर्भुज नर होऊन ठेले ज्ञान गुणगम्य ज्ञानदेवा लाधले निवृत्तीने दिदले माझे हाती हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन हरिविन सौजन्य नेने काही तया नरा लाधले वैकुंठ जोडले सकळही घडले तीर्थाटन मनोमार्गे गेला ते तो येथे मुकला हरिपाठी स्थिरावला तोची धन्य ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी रामकृष्णी आवडी सर्व काळ हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी नाम संकीर्तन वैष्णवांची जोडी पापे अनंत कोटी त्याची गेली त्यांची अनंत जन्मांचे तप एक नाम सर्व मार्ग सुगम हरिपाठ योग याग क्रिया धर्माधर्म माया गेले ते विरया हरिपाठी ज्ञानदेवी यज्ञयाग क्रिया धर्म हरिविन नेम नाही दूजा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी वेदशास्त्र पुमान श्रुतीचे वचन एक नारायण सार जपा जप तप कर्म हरिविन धर्म वाहुगाची श्रम व्यर्थ जाय हरिपाठी गेले ते निवांतची ठेले भ्रमर गुंतले सुमन कळिके ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र यमे कुळगोत्र वर्जिले हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी काळ वेळे नाम उच्चारिता नाही दोन्ही पक्ष पाही उद्धरती रामकृष्ण नाम सर्व दोषाहरण जड जीवा तारण हरी एक हरिनाम सार जिव्हा या नामाची उपमा त्या दैवाची कोण वाणी ज्ञानदेवा सांग झाला नाम पाठ पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी नित्य नेमनामी ते प्राणी दुर्लभ लक्ष्मी वल्लभ तया जवळी नारायण हरी भक्तिमुक्तिचारी घरी त्यांच्या हरिविन जन्मतो नरकची पैजाना यमाचा पाहुणा प्राणी होय ज्ञानदेव पुषे निवृत्तीशी चाड गगनाहुनी वाड नाम आहे हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी 7-5-3 दशकांचा मेळा एकतत्वी कळा दावी हरी तैसे नवे नाम सर्व मार्ग अवशिष्ट येथे काही कष्ट न लगती अजपाजपणे उलट प्राणाचा तेथेही मनाचा निर्धारू असे ज्ञानदेवाजीने नामेविन व्यर्थ रामकृष्णी पंथ क्रमी येला
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. जप तप कर्म क्रिया नेम धर्म सर्वांगटी राम भाव शुद्ध. न सोडी रे भाव टाकी रे संदेहो रामकृष्णी टाहो नित्य फोडी. जात वित्त गोत कुळशीळ मात भजे कात्वरित भावनायुक्त. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी वैकुंठ भुवनी घर केले. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. जाणीवने निव भगवंती नाही हरी उच्चारणी पाही मोक्ष सदा. नारायण हरी उच्चार नामाचा तेथे कळी काळाचा रिघ नाही. तेथील प्रमाण नेनवे वेदांसी तेजी वजंतुसी केवी कळे. ज्ञानदेवा फळ नारायण पाठ सर्वत्र वैकुंठ केले असे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. एकतत्व नाम दृढ धरी मना हरिसी करुणा येईल तुझी. ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद वाचेसी सद्गद जपे आधी. नामा परते तत्व नाही रे अन्यथा वाया अनिका पंथा जाणी जनी. ज्ञानदेव मौन जपमाळ अंतरी धरोणी श्रीहरी जपे सदा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. सर्व सुख गोडी सर्व शास्त्र निवडी रिकामा अर्धघडी राहू नको. लटिका व्यवहार सर्व हा संसार वाया एरझार हरिबीन. नाम मंत्र जप कोटी जाईल पाप कृष्णी नामी संकल्प धरुणी राहे. निज वृत्ती काढी सर्व माया तोडी इंद्रिया सवडी लपो नको. तीर्थव्रती भाव धरी रे करुणा शांती दया पाहुणा हरि करी. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान समाधी संजीवन हरिपाठ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. नाम संकीर्तन साधन पै सोपे जळतील पापे जन्मांतरीची. न लगती सायास जावे वनांतरा सुख येतो घरा नारायण. ठाईच बैसोनी करा एक चित्त आवडी अनंत आळवावा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ. याविन असता अनेक साधन वाहतसे आन विठोबाची. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी शहाणा तो धनी घेतो येथे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. देवाची यद्वारी उभा क्षण भरी तिने मुक्तिचारी साधियेला. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. असो निसंसारी जिभे वेगू करी वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची एकूणे द्वारकेचा राणे पांडवा घरी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी.